नमस्कार. ह्या सेशनमध्ये आपण बघणार आहोत पांडास सेरीज आणि डेटा फ्रेम प्रॅक्टिकली कसे लिहायचे किंवा कसे इम्प्लिमेंट करायचे. मागच्या सेशनमध्ये आपण थेरॉटिकल कन्सेप्ट बघितल्या की जिथं पांडास लायब्ररी काय आहे, कशासाठी यूज केली जाते आणि त्यानंतर आपण पांडासच्या सेरीज आणि डेटा फ्रेम असे दोन टाइप्स होते डेटा स्ट्रक्चरचे ते बघितले आणि ते कसे क्रिएट करायचे ते बघितले. 3-4 टाइप्स असतात त्यासाठी आपल्याला ते कसे क्रिएट करायचे, लिस्ट पासून कसे क्रिएट करायचे, त्यानंतर अरे नंतर डिक्शनरी असे वेगवेगळे आपण एक्झाम्पल घेतले होते. तेच एक्झाम्पल आपण इथे आता ट्राय करणार आहोत जेणेकरून अजून क्लिअर होतील डेटा फ्रेम आणि सेरीज पांडाजमध्ये. तर सर्वात प्रथम जेव्हा आपण ज्युपिटर नोटबुक ओपन करतो तेव्हा आता अजून एक पॉइंट क्लिअर करायचा इथं की बरेच जणांना असं वाटत असेल की ज्युपिटर नोटबुक का यूज करतोय. तर ज्युपिटर नोटबुक थोडं इझी आहे यूज करण्यासाठी. बाकीचे जे आहे आयडी जसे की अनाकोंडा आहे, त्यानंतर पायचार म्हणून एक आयडी आहे, असे वेगवेगळे टूल्स आहे ते सेमच वर्क करतात, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही कोणताही तुम्ही ज्या ज्या टूल्समध्ये कम्फर्टेबल असाल, सपोज तुम्ही मध्ये कम्फर्टेबल असाल तर अनाकोंडा यूज करा, काही हरकत नाही. जर ज्युपिटर काहीच माहित नसेल कोणता टूल वापरावं तर ज्युपिटर नोटबुक माझ्यासाठी सारखं तुम्ही फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला ते कम्फर्टेबल असेल. आणि असं काही नाही की जिथे ज्या कंपनीत किंवा जिथं तुम्ही काम करायला जाणार आहात तिथं जे टूल असेल ते यूज करू शकतात. काही हरकत नाही. एक टूल येत असेल तर सगळे टूल येतील, फक्त तुम्हाला प्रोग्रामिंग करता आली पाहिजे. तर सुरुवातीला जेव्हा पांडाज आता जी लायब्ररी आहे जी आपल्याला डेटा स्ट्रक्चर किंवा डेटा व्हिज्युअलायझेशन साठी यूज करायची पुढे, तर त्यासाठी आपल्याला पांडाज अगोदर इन्स्टॉल करावं लागेल. त्यासाठी तुम्ही कमांड प्रॉम्प्ट मध्ये pip इन्स्टॉल अशी एक कमांड टाका. pip इन्स्टॉल पांडाज अशी कमांड टाका कमांड प्रॉम्प्ट मध्ये आणि तिथे एंटर केल्यानंतर ती एक्झिक्यूट होईल. त्यासाठी नेट कनेक्टेड पाहिजे आणि तुम्ही जर एक्झिक्यूट केल्यानंतर डाउनलोड होऊन ऑटोमॅटिक इन्स्टॉल होईल. त्यानंतर आता मग इन्स्टॉल झाल्यानंतर आपल्याला तिथे यूज करण्यासाठी आपल्याला इथे इम्पोर्ट स्टेटमेंट लिहावं लागेल. पहिले इम्पोर्ट पांडास ॲज पीडी. आता हे पीडी जेव्हा म्हणतो ना आपण, हे व्हेरिएबल आहे. मग इथं आपण पीडीएफ देऊ शकतो, पीडीएफ डी असं काही पण नाव देऊ शकतो, असं काही नाही. परंतु जनरली जे कॉमनली यूज केल्या जातात पांडाज ॲज अ पीडी म्हणून यूज केले जातात आणि ती हे व्हेरिएबल आपण पुढं स्टोअर करणार आहोत. आता इम्पोर्ट करतो म्हणजे काय करतो, पांडाचे जेवढे फंक्शन्स आहेत ते ह्या व्हेरिएबलमध्ये आपण इम्पोर्ट करतो आणि ह्या व्हेरिएबल पासून मग आपण बाकीचे जेवढे फंक्शन्स असतील पांडाजमध्ये ते पुढे यूज केले जातील. आता आपण सिरीज बघणार. सिरीज क्रिएट करण्यासाठी 3-4 प्रकार असतात. म्हणजे पहिले असतं लिस्ट, लिस्ट नंतर अरे असतं, नंतर डेटा डिक्शनरी आणि एक्सटर्नल फाईल, याच्यापासून आपण सिरीज क्रिएट करू शकतो. आता सिरीज जी मेन बेसिक कन्सेप्ट आहे की 1D अरे, म्हणजे याच्यात इंडेक्स असेल आणि त्याची व्हॅल्यू असेल. तर त्यासाठी आपल्याला काही एक्झाम्पल बघूया. तर त्यासाठी मी आता एखादा व्हेरिएबल करतो की टेम्परेचर म्हणून एक व्हेरिएबल ॲज अ लिस्ट क्रिएट करतो मी आणि याच्यात मी 7 दिवसांचं काहीतरी टेम्परेचर टाकतोय आता. की इथे असं 40, 35, लेट्स से 27 आणि 37 असं काहीतरी मी टाकतोय. 7 दिवसाचं झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी एक डेज म्हणून एक इंडेक्स क्रिएट करायची आपल्याला. त्यासाठी आपल्याला ते इंडेक्स क्रिएट करण्यासाठी मग मी आता काय म्हणणार आहे, मंडे, ट्यूजडे, वेनसडे, थर्सडे आणि संडे हे करून घेतले मी आता. म्हणजे याची ही इंडेक्स असेल आणि हे जे आहे टेम्परेचर ह्या व्हॅल्यूज असतील. आता आपल्याला सिरीज क्रिएट करायची. सिरीज क्रिएट करण्यासाठी आपण आता काय म्हणणार आहे की एखादं व्हेरिएबल घेऊया, सिरीज फ्रॉम लिस्ट, कारण आपण लिस्ट पासून सिरीज क्रिएट करतोय. आता हे पहिलं जे एक्झाम्पल आहे त्यासाठी आपण मी इथे पण लिहितो क्रिएटिंग सिरीज फ्रॉम लिस्ट. आणि इथे आता मी सिरीज फ्रॉम लिस्ट म्हटल्यावर आता इथे पीडी व्हेरिएबल जे आपण पांडाचं जे आहे ना, आता हे एक्झिक्यूट करणं गरजेचं आहे पहिले आणि पीडी हे घेतलं व्हेरिएबल आणि त्यानंतर सिरीज. सिरीजमध्ये बघा इथं लक्षात घ्या, इथं एस कॅपिटल आहे, नाहीतर मग ते एरर देईल तुम्ही जर हे केलं तर. आणि इथं आपल्याला काय करायचं, टेम्परेचर ह्या व्हॅल्यू द्यायचे. म्हणजे हे जे आहे हे व्हेरिएबल द्यायचं आणि इंडेक्स द्यायची. तर इंडेक्स काय देणार आहे आपण, तर डेज, हे जे आहे डेज. आणि त्यानंतर आपल्याला हे प्रिंट करायचं आहे फक्त. म्हणजे ही आपली सिरीज क्रिएट होईल. तर ही क्रिएट झाल्यानंतर आता बघा एक्झिक्यूट केलं मी, तर त्यानंतर आता ही मंडे, ट्यूजडे, वेनसडे, थर्सडे अप टू संडे हे इंडेक्स आहे आणि हे ऍक्च्युअल व्हॅल्यूज आहे. म्हणजे हा 1 डे अरे झाला. आणि डेटा टाईप काय आहे, इंटिजर 64. तर अशा पद्धतीने ही लिस्ट क्रिएट करू शकतो.
आणि दुसरं एक एक्झाम्पल आहे जे की डिक्शनरीमध्ये. डिक्शनरी आता तुम्हाला माहिती आहे की डिक्शनरी कसे क्रिएट करू शकतो आणि डिक्शनरीसाठी आपण आता एखादं एक्झाम्पल घेतलं, माय डिक्शनरी. आता हे इज इक्वल टू डिक्शनरी तुम्हाला माहिती आहे की कर्ली ब्रॅकेटमध्ये येतात आणि कर्ली ब्रॅकेटमध्ये दिल्यानंतर मग की आणि व्हॅल्यू असतात. आता मग इथे आपण म्हणू शकतो की इथे मी म्हणतो की क्रिएटिंग सिरीज फ्रॉम डिक्शनरी आणि आता इथं मी काय म्हणणार आहे की माय डिक्शनरी. आता तुम्ही हे जे लाईन आहे ना, आता हे कमेंट आहे म्हणजे ज्यांना कोणालाच ज्या काही प्रोग्रामिंगचं बॅकग्राऊंड नाही, तर हे कमेंटेड लाईन आहे म्हणजे ह्या एक्झिक्यूट होत नाही. त्या फक्त आपल्या अंडरस्टँडिंगमध्ये हे हॅश लाईन जे असतात त्या मी इथे देतोय. एक फक्त पॉइंट नोट करायचा होता इथे. तर माय डिक्शनरी क्रिएट करायची. आता हे जे आहे आपली हे पूर्ण हे जे आहे आपले ते आपण इथे घेऊया. म्हणजे मला इथे कीज व्हॅल्यूज क्रिएट करायचे आहे आणि इथे मला आता जे जेव्हा आपण ह्या व्हॅल्यू देणार आहे, आता सपोज मला काय द्यायचं मंडेला 33 द्यायचे आणि त्यानंतर ट्यूसडेला काय द्यायचंय 23 म्हणजे ही जी व्हॅल्यू वरच्या त्याच व्हॅल्यू मी इथे फक्त असाइन करतोय. तर त्याच्यावरून आपण कसं सिरीज क्रिएट करू शकतो ते आपण आता बघणार आहोत. तर ही झाली डिक्शनरी. डिक्शनरी क्रिएट करताना तुम्ही लक्षात घ्या, ही एक की असते, ही व्हॅल्यू असते. की असते, ही व्हॅल्यू असते. अशा पद्धतीने ह्या व्हॅल्यूज असतात आणि आता याच्यावरून आपल्याला ही डिक्शनरी क्रिएट करायची. याच्यावरून आपल्याला आता सिरीज क्रिएट करायची. तर सिरीज क्रिएट करण्यासाठी आपण परत आता म्हणू सिरीज फ्रॉम लेट्स से डिक्शनरी. हे एक व्हेरिएबल क्रिएट केलं आणि पीडी जे आपलं व्हेरिएबल आहे ते आणि सिरीज. आता याच्यात आपल्याला इथे फक्त काय द्यायचंय, हे जे व्हेरिएबल आहे माय डिक्शनरी तर तेच द्यायचंय. आता इथे काही इंडेक्स असं कॉमा देऊन इंडेक्स वगैरे लिहिण्याची गरज नाही. कारण जसं आपण इथे लिहिलंय इंडेक्स इक्वल टू डेज. परंतु का नाही लिहायचं? कारण की डिक्शनरी क्रिएट होताना ऑटोमॅटिक एक इंडेक्स ऑलरेडी असते. म्हणजे की आणि व्हॅल्यू असते. हे प्रत्येक जी पहिली व्हॅल्यू असते ती इंडेक्सच असते. त्यामुळे फक्त एवढं द्यायचंय आणि मग आपल्याला इथं काय करायचंय, फक्त हे प्रिंट करायचंय आणि प्रिंट केल्यानंतर सेम बघा तुम्ही सेम सिरीज आपण क्रिएट करू शकतो. म्हणजे ह्या लिस्टवरनं जशी सिरीज क्रिएट झाली होती, तशीच ही डिक्शनरीवरून सिरीज क्रिएट झाली. फक्त फरक लक्षात घ्यायची गोष्ट आहे, की इंडेक्स स्पेसिफाय करायची गरज नाही पडत, जेव्हा आपण डिक्शनरीवरून सिरीज क्रिएट करतो तेव्हा. त्यानंतर आता आपल्याला तिसरा जो आहे क्रिएटिंग अ लिस्ट फ्रॉम अरेज म्हणजे जे नॉर्मल अरेज असतात ना, आपण जे NumPyचे अरे बघितले मागच्या वेळेस, की कसे आपण NumPyमध्ये अरे क्रिएट करतो आणि त्या NumPy अरेवरून आपण एक्झिक्यूट कसं करतो. त्यासाठी आपल्याला आता इथे एखादा एक अरे घेतो मी NumPy अरे आणि याला numpy डॉट लाईन स्पेस आणि मग आपण असं एक 0, 10, 15 असे व्हॅल्यू सिरीज सिक्वेन्स जनरेट केली होती. आता ही सिक्वेन्स काय होते, त्यासाठी आपल्याला पहिले NumPy इम्पोर्ट numpy as np ठीक आहे. ते एक्झिक्यूट करावं लागेल आणि त्यानंतर मग आता मी माय अरे तुम्हाला दाखवलं, की आता आपला हा अरे कसा आहे. याला प्रिंट केलं तर याच्यातले व्हॅल्यू ज्या आहे त्या अशा आहे. आता ह्या अरेवरून आपल्याला सिरीज कशी क्रिएट करायची, पांडाची सिरीज. तर सिरीज क्रिएट करण्यासाठी आपण कसं करणार, इथे आपण म्हणूया सिरीज फ्रॉम अरे आणि मग इथे आपण म्हणूया पीडी डॉट सिरीज हे कॅपिटल मध्ये सिरीज आणि इथं काय काय पास करायचं आपल्याला, फक्त माय अरे हे जे व्हेरिएबल आहे आपण हे जे अरे क्रिएट केलं ते आणि इथे काय म्हणायचं हे प्रिंट करतो मी आता फक्त. तर आता बघा ही पूर्ण एक 1D अरे तयार झाला. म्हणजे पूर्ण आता इथं कसं आहे, या अरेमध्ये याला इंडेक्स नव्हती. पण जेव्हा आपण सिरीज क्रिएट करतो तर हा इंडेक्स क्रिएट करून येतो. म्हणजे याला ऑटोमॅटिक जनरेट झालेली इंडेक्स आहे. तर अशा पद्धतीने आपण हे इंडेक्स करू शकतो ह्या सिरीजमध्ये. तर हे 3 एक्झाम्पल झालेले. आता इथे मी इथे लिहायचं राहिलं आपलं, की क्रिएटिंग सिरीज फ्रॉम अरे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण हे अरेज क्रिएट केलेले आहे. आता आपल्याला डेटा फ्रेम क्रिएट करायची आहे. डेटा फ्रेम जी म्हणजे काय असते, की ते आपण दुसरी एखादी फाईल वगैरे रीड करतो. आता माझ्याकडे एक फाईल आहे. मी तुम्हाला ती दाखवतो. आता ही जी फाईल आहे, तुम्ही बघा ही एक फाईल आहे जी मी इथे घेतलेली आहे. एक सॅम्पल फाईल आहे. याच्यात काही एम्प्लॉयी अट्रिशन डेटा आहे. म्हणजे एचआरचा डेटा आहे ना, त्या टाईपचा डेटा आहे. तर ह्या याच्यात आपण बरेचसे ऑपरेशन्स करू शकतो. ही फाईल रीड कशी करायची आपल्या ह्याच्यात आणि याचे डेटा फ्रेम कसे क्रिएट करायचे ते
ते आपण आता बघणार आहोत. तर ते कसं करायचं त्यासाठी मी आता ती एक्सेल आहे ना, ती माझ्या फोल्डरमध्ये वर्किंग फोल्डर जो आहे प्रोजेक्टचा फोल्डर त्याच्यात मी सेव्ह केलेली आहे आणि त्याच्यातून मी आता रीड करणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे ना आपल्याला, की काय करायचं आहे, की मी एक डेटा व्हेरिएबल घेतो आणि याच्यात मी काय म्हणतो pd.read एक्सेल हे एक फंक्शन आहे. म्हणजे एक्सेलचं फंक्शन आहे. एक्सेल फाईल रीड करायची असेल तर. CSV असेल तर रीड CSV म्हणून फंक्शन आहे. तर ते आपण करूया. आता इथे जे नाव दिलेलं आहे मी त्या फाईलचं नाव, ते फाईलचं नाव आहे माझं ते मी कॉपी करून पेस्ट करतो इथे. त्याच्यावर एम्प्लॉयी अट्रिशन असं नाव दिलेलं आहे. मी ही फाईल तुम्हाला मी खाली एक व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. त्यात ती तुम्ही बघू शकतात की जिथं त्याची लिंक दिलेली आहे आणि ती डाउनलोड करून तुम्ही ट्राय करू शकता. तर आता हे मी रीड करतोय. आता ही रीड करताना आपण pd.read एक्सेल फंक्शन वापरलेलं आहे फक्त आणि हे ह्या व्हेरिएबलमध्ये डेटामध्ये घेतलेली. याला रन जर केलं मी, तर आता ही एक्झिक्यूट झालेली काही प्रॉब्लेम आलेला नाही आणि जर डेटा म्हणून प्रिंट केलं मी, तर आता हे बघा तुमची ही पूर्ण एक्सेल फाईल आहे ना, ती जसं डेटा इथं आलेला आहे. म्हणजे आता आपण हळू-हळू ॲज अ डेटा अॅनलिस्ट म्हणून याच्याकडे बघण्याचा प्रयत्न करूया, की आपण कसा डेटा रीड करणार आहे, मग त्याच्यानंतर क्लीनिंग कसं करणार. बरेचसे ऑपरेशन्स असतात ते हळू आपण करतोय. आता ह्या बेसिक गोष्टी झाल्या, की अगोदर आपण सेरीज वगैरे कशी क्रिएट करायची ते समजून घेतलं Pythonमध्ये. आणि त्यानंतर आता आपण रीड एक्सेल केली. एक्सेल कशी रीड करायची. मग ती ॲज अ डेटा फ्रेम इथे तयार झालेली आहे. याच्यात आपण बरेचसे ऑपरेशन्स करू शकतो. जसं की डेटा डॉट हेड मी आता जर केलं तर याचं काय होईल ना, की पहिले 5 रेकॉर्ड्स आहे. टॉप 5 हेड म्हटलं की टॉप 5 टेल म्हटलं की टॉप बॉटम 5 आता डेटा डॉट टेल असं जर केलं, तर आता शेवटचे जे आहे ना, की आता बघा हे 1469 म्हणजे हे शेवटचा रो असेल आणि याच्यात शेवटचे 5 रेकॉर्ड्स इथे डिस्प्ले होतात. आता याच्यात आपण तुम्ही सांगितलं की डेटा डॉट कॉलम्न्स असं म्हटलं आणि याला रन केलं, तर किती कॉलम्न्स आहे आपल्याला त्या फाईलमध्ये बघायचे असेल, तर एवढं पूर्ण कॉलमचे हे इथं येतात. आता इथं मी म्हटलं की डेटा डॉट व्हॅल्यूज तर व्हॅल्यूज आहे ना, त्या पण असे ॲज अ अॅरे म्हणून डिस्प्ले होतात किंवा ॲज अ डेटा फ्रेम म्हणून. डेटा फ्रेममध्ये आता ही डेटा फ्रेम बघा, ह्याच्यात आलेली आहे. आता ह्याच्यात इंडेक्स नंबर जो आहे ना, तो ऑलरेडी यांनी घेतलेला आहे. जो की इथं आता तुम्ही इथे जेव्हा आपण डिस्प्ले केला डेटा इथे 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 बघा, जेव्हा आपण हा डेटा रीड केला आणि त्याच्यानंतर फक्त डिस्प्ले केला, तर ऑटोमॅटिक एक इंडेक्स तयार झालेली आहे. 0, 1, 2, 3, 4 अप टू व्हॉटएव्हर 1469 पर्यंत. तर अशा पद्धतीने हे ऑपरेशन्स झालेले आहे. आता याच्यानंतर आपल्याला बरेचसे ऑपरेशन्स याच्यावर करायचे आहे, की कसे आपण पर्टिक्युलर कॉलम घेऊ शकतो, ह्या फाइल्समधून. त्यानंतर ही फाइल्स रीड केल्यानंतर आता ह्या पर्टिक्युलर ऑपरेशन्समध्ये रेकॉर्ड कसे डिलीट करायचे, काही पर्टिक्युलर कॉलम्स कसे डिलीट करायचे, ते आपण बघणार आहोत. ते आपण पुढच्या सेशनमध्ये बघणार आहोत. जिथं पूर्ण आपण ही फाईल जेवढी रीड केली ना, त्याच्यावर कोणते-कोणते ऑपरेशन्स करणार आहोत. ते बघायचं आहे आणि त्यानंतर आपण काही व्हिज्युअलायझेशन्स करणार आहे, की जिथं की मॅटप्लॉटलिब लायब्ररी यूज करून आपण कसं व्हिज्युअलाइज करू शकतो हा डेटा. ते आपण बघणार आहोत. ते पुढच्या सेशनमध्ये आपण प्रॅक्टिकली बघूया. काही तुम्हाला काही प्रश्न असतील, हे आतापर्यंत मी जेवढे पॉइंट्स घेतले, सेरीज आणि डेटा फ्रेम तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.